हाय फ्रेंड्स, मी रुपाली चटपटी स्वादिष्ट रेसिपीजमध्ये आपले स्वागत आहे। आज आपण करडीची किंवा करडईची भाजी तयार करणार आहे। इथे मी करडीच्या 2 पिंड्या घेतल्या आहेत, शेंगदाणे, जिरे, लाल मिरची पावडर, चवीपुरते मीठ, लसूण आणि हरभऱ्याची डाळ घेतली आहे। आता आपण भाजी तयार करायला घेऊ। इथे मी कढई गरम करून घेतली आहे, त्यामध्ये शेंगदाणे टाकून घेते। अगोदर आपण शेंगदाणे भाजून घेऊया। आपले शेंगदाणे भाजत आहेत तोपर्यंत आपण लसूण ठेचून घेऊया। इथे मी 10 ते 15 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत, त्या उकळीमध्ये टाकून घेते। याचं ठेचून घ्यायचं आहे। पहा, इथं आपला लसूण ठेचून झाला आहे, असाच मोठा मोठा घ्यायचा आहे। काढून घेते मी। इथे आपले शेंगदाणे भाजून तयार आहेत। आता हे शेंगदाणे मी थंड होण्यासाठी ठेवून देते। आता याच कढईमध्ये मी 2 ते 3 चमचे तेल घालून घेत आहे। तेल जरा जास्तच घ्यायचं आहे, म्हणजे भाजी छान चमचमीत होईल। आपले तेल गरम होत आहे तोपर्यंत मी तुम्हाला करडीची भाजी कशी असते ते दाखवते। हे पहा, याच्या पानाला असे काटे असतात। माझ्याकडून कट करताना लक्षात राहिली नाही ठेवायची, तुम्ही पाहू शकता। आणि ही भाजी हिवाळ्यातच येते। आता आपले तेल गरम झाले आहे, त्यामध्ये जिरे टाकून घेऊया आणि जिरेही फुलू देऊया। जिरे छान फुलले आहे, त्यामध्ये हा ठेचलेला लसूण घालून घेऊया आणि लसणाला लाल रंग येईपर्यंत भाजून घेऊया। आपल्याला ही भाजी लसणाच्या फोडणीमध्येच परतून घ्यायची आहे पहिल्यांदा, म्हणजे छान चव येईल भाजीला। हे पहा, लसणाचा कलर चेंज होऊ लागला आहे। अर्धा मिनिट आणखीन थांबूया आपण। अर्धा मिनिट झालेलं आहे। आता यामध्ये मी ही करडीची भाजी घालून घेत आहे। पूर्ण भाजी घालून घेते। इथे आपली भाजी पूर्ण टाकून झाली आहे। आता आपण या फोडणीमध्ये ही भाजी परतून घेऊया, अशीच हलवून घ्यायची आहे। ही भाजी मी कट करण्या अगोदर धुवून घेतली होती। कुठल्याही पालेभाज्या करताना कट करून धुवायच्या नाहीत, त्यामुळे त्यातली जीवनसत्व निघून जाते। 2 मिनिटं झालेले आहेत। ते लसणाच्या फोडणीमध्ये भाजी छान परतली आहे। आता यामध्ये आपण लाल मिरची पावडर टाकून घेऊया। नंतरच लाल मिरची पावडर टाकून घ्यायची आहे, नाहीतर तेलामध्ये करपते। इथे मी हरभऱ्याची डाळ 15 मिनिटं भिजत ठेवली होती, तीही यामध्ये टाकून घेते। हरभऱ्याच्या डाळीऐवजी तुम्ही मटकीची, मुगाची ही डाळ घालू शकता, परंतु हरभऱ्याची डाळ खाताना दाताखाली खूप छान लागते। हे हलवून घेऊया आपण एकदा। हे पहा, भाजीला पाणी किती सुटले आहे। मीठ लगेच घालायचे नाही भाजीमध्ये, नाहीतर आणखीन जास्त पाणी सुटून भाजी पांचट होते। आता याच्यावरती झाकण ठेवून ही भाजी आपण 7 ते 8 मिनिटं छान शिजवून घेऊया। आपले शेंगदाणे छान थंड झाले आहेत। आता आपण या उकळीमध्ये शेंगदाणे बारीक करून घेऊया। तुम्ही मिक्सरमध्येही करू शकता, परंतु आपल्याला शेंगदाणे जास्त बारीक करायचे नाहीत, मोठे मोठेच ठेवायचे आहेत। त्यामुळे मी या उकळीमध्ये शेंगदाणे बारीक करून घेते। हे पहा, इथे आपले शेंगदाणे बारीक करून झाले आहेत। असे मोठे मोठेच करून घ्यायचे आहेत। हे मी एका वाटीमध्ये काढून घेते। 5 मिनिटं झालेली आहेत। आता आपण भाजी उघडून पाहूया। वाव, छान सुगंध सुटला आहे भाजीचा। एकदा हलवून घेते मी। म्हणजे शिजत आहे छान आणि भाजीतील पाणीही कमी झाले आहे। आता ही भाजी आपण आणखीन 2 मिनिटं झाकण ठेवून शिजवून घेऊया। तोपर्यंत चॅनलवर जर कोण नवीन असेल तर चटपटी स्वादिष्ट रेसिपीज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनही क्लिक करा। 7 ते 8 मिनिटं झालेले आहेत। आता भाजी उघडून पाहूया आपण। पहा, भाजीतील पाणी पूर्ण आटले आहे आणि भाजी ही छान शिजली आहे। ही भाजी तुम्ही लाल मिरची पावडर ऐवजी हिरव्या मिरचीतही करू शकता, खूप टेस्टी लागते। आता यामध्ये मी शेंगदाण्याचे कूट घालून घेते। 4 चमचे शेंगदाण्याचे कूट घालत आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता। आणि हलवून घेऊया। आणि चवीपुरते मीठ, एकदम शेवट मीठ घालायचे आहे आणि हलवून घेऊया मीठ।
आणखीन 2 मिनटं आता आपण झाकण ठेवून ही भाजी शिजवून घेऊया। 2 मिनटं झालेले आहेत, आता आपण उघडून पाहूया। हे पहा आपली भाजी तयार आहे। आता मी गॅस बंद करून घेते। ही भाजी मी सर्विंग डिशमध्ये काढून घेते। एकदम पौष्टिक अशी करडईची भाजी बनवून तयार आहे। ही भाजी थंडीच्या दिवसामध्ये बाजारात खूपदा भेटते। तुम्ही पण एकदा ही भाजी नक्की ट्राय करा आणि कशी झाली ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका। सो रेसिपी आवडल्यास चटपटीत स्वादिष्ट रेसिपीज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा। पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीमध्ये। धन्यवाद।